आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 50 मध्ये. भंडारा जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षासाठी पदासाठी निवड होणार आहे. कुठल्या पक्षाला स्पष्ट बहुमत नाहीये. कोणत्या पक्षाचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडून येतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं. या 52 सदस्यीय जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसचे सर्वाधिक 21 सदस्य निवडून आलेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस 13 सदस्य निवडून आणून दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार करण्याला परवानगी देण्याच्या मागणीला ईडीकडून सोमवारी विरोध करण्यात आला. तसंच जे जे रुग्णालयातही देशमुख यांच्यावर त्यांना हवे असलेले उपचार देण्यात येतील असा दावा करण्यात आला आहे. देशमुख यांना खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेण्यास परवानगी द्यायची की नाही याचा निर्णय विशेष न्यायालय आज घेणार आहे. रस्ता आपल्या मालकीचा आणि परिसर आपली जहागीर असा समज अनेक राजकारण्यांचा असतो. बुलढाणा आणि चिखली शहरामध्ये असा प्रत्यय येतो. चिखली आणि बुलढाणा शहरामध्ये महाविकास आघाडीतील माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे फलक चक्क दिशादर्शक फलकांवर लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठी अडचण होते. परिसरामध्ये नवे आणि राज्य परराज्यातले जे चालक आहेत त्यांना वाहन कुठल्या दिशेनं न्यायचं हेच कळत नाही आहे. कामोठे MGM रुग्णालयामध्ये एका 4 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. हॉस्पिटलमधील टेक्निशियनने या मुलाला इंजेक्शन दिल्यामुळेच मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केलेला आहे. पालकांनी कामोठे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा केलेली आहे. या प्रकरणी शवविच्छेदन अहवाल आणि डॉक्टरांच्या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. मुंबईच्या मालाड परिसरामध्ये कुरिअरवाल्यांच्या नावाखाली चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. मालाडच्या SV रोडवरील मारुती अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. कुरिअर घेऊन आल्याचं सांगत तिघांनी घरामध्ये एकट्या असलेल्या महिलेला चाकूचा धाक दाखवत लुटलेला आहे. यावेळी चोरट्यांनी 2.5 लाख रुपये किमतीच्या दागिन्यांवर डल्ला मारला आहे. डोंबिवलीमध्ये दुप्पट नफ्याचा आमिष दाखवत एका इसमाला 4.5 लाख रुपयांचा गंडा घातलेला आहे. अनिल पेदुरी या आरोपीला डोंबिवली विष्णुनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मोबाईल क्रमांक आणि ठिकाण बदलून हा भामटा पोलिसांना चकवा देत होता, मात्र अखेर सापळा रचून आरोपीला पोलिसांनी सुरतमधून अटक केली. नाशिकमध्ये रिक्षानं प्रवास करणाऱ्या महिलांना हेरून त्यांच्या पर्समधल्या दागिने चोरून नेणाऱ्या 2 आरोपींना मुंबई नाका पोलिसांनी पकडलेला आहे. नाशिकमध्ये काही दिवसांपासून रिक्षा आणि सिटी बसमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. लातूर पोलिसांच्या 2 वेगवेगळ्या कारवाईमध्ये 25 मोटरसायकल्स जप्त झालेल्या आहेत, तर मोटरसायकल चोरीचे 18 गुन्हे उघड झाले. तसंच 10,38,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि MIDC पोलिसांनी केली आहे. जळगावातल्या अंबिका ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यात आलेला आहे. चोरट्यांनी सोनं आणि चांदीचे लाखो रुपयांचे दागिने लंपास केले. भर बाजारपेठेमध्ये दरोडा पडल्यामुळे परिसरामध्ये खळबळ माजली आहे. भंडाऱ्यातल्या भवानी माता मंदिरामध्ये चोरट्यानं देवीच्या सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. भंडारा जिल्ह्याच्या आंधळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरट्यानं तब्बल 27,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरले. अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पनवेल तालुक्यातल्या अरिवली इथं लुटमार करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपींकडून 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर गाड्या आणि टँकर अडवून ही टोळी लुटमार करायची. जालना शहरामध्ये गर्भलिंग निदान करून गर्भपात करणाऱ्या डॉक्टरचा पर्दाफाश झालेला आहे. आरोग्य विभाग आणि पोलिसांच्या संयुक्त पथकानं 8 जणांविरोधात कारवाई केली होती. यानंतर मुख्य आरोपी डॉक्टर सतीश गवारेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. औरंगाबादच्या बायजीपुरा भागामध्ये 18 वर्षीय तरुणाची चाकूनं भोसकून हत्या करण्यात आलेली आहे. रक्ताच्या थारोळ्यामध्ये हा तरुण मदतीची याचना करत होता, मात्र कुणीही त्याला मदत केली नाही.
बुलडाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून पेट्रोल पंपावर टाकी फुल करून वाहन चालक पैसे न देता पळ काढत आहेत। या अशा घटनांचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेला आहे, त्यामुळे या प्रकरणी पोलीस कारवाईची मागणी करत आहेत। जळगाव जिल्ह्यातील शेंदुर्णी जिनप्रेस सोसायटीच्या आवारातील गोदामाला रात्रीच्या सुमाराला अचानक आग लागली, यामध्ये मोठा आर्थिक नुकसान झालेला आहे। गोदाम बंद असल्यामुळे आग लागल्याचं समजलं नाही, मात्र गोदामातून प्रचंड आगीचे लोळ बाहेर पडत असल्याचं नागरिकांना कळलं आणि तोपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केलं होतं। जालन्यामध्ये भरधाव वाळूच्या डंपरनं दुचाकी आणि रिक्षाला धडक दिली। जाफराबाद टेंभुर्णी महामार्गावर हा अपघात झालाय। या अपघातामध्ये एक जण जागीच ठार झालेला आहे, तसंच 5 जण गंभीर जखमी झालेले आहेत। दरम्यान संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन डंपर चालकाला अटक करण्याची मागणी केली आहे। वाशिमच्या कारंजा शहराजवळ भीषण अपघात झालेला आहे। उभ्या ट्रेलरला कार धडकल्यामुळे दोघांचा मृत्यू झालेला आहे, तसंच 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। अमरावती जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी शिक्षकांनी अमरावती जिल्हा परिषदेसमोर 3 दिवसीय साखळी उपोषण सुरू केलेलं आहे। जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या सलग 2 वर्षांपासून रखडल्या आहेत। शासन निर्णय निघून सुद्धा शासन बदली करत नसल्याचा आरोप करण्यात आलाय। आपल्या विविध मागण्यांसाठी परभणीमध्ये विना अनुदानित शिक्षकांनी आंदोलन पुकारलेलं आहे। शिक्षकांना पूर्ण पगार देण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी शिक्षक आक्रमक झालेत। निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय। मुंब्रा प्रभागामध्ये गेल्या महिन्याभरापासून पाण्याची समस्या ही भेडसावते। या भागामध्ये पाणी पुरवठा हा कमी दाबानं होतोय, त्याचप्रमाणे काही भागात पाणी पुरवठा सुद्धा होत नाहीये आणि अशा समस्या आहेत। आणि या साठी मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं। यावेळी आंदोलकांनी पालिका प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली। मालखेड आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेवकानं कार्यालयातच गळफास लावून आत्महत्या केली आहे। उमेश दिघाडे असं मृत आरोग्य सेवकाचं नाव आहे। उमेश गेल्या 9 वर्षापासून मालखेड इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत आहे। 9 मे रोजी रात्री 9 वाजता उमेशनं आरोग्य विभागामध्ये केंद्रामध्ये गळफास लावून जीवनयात्रा संपवली। किडनी स्टोन आणि उच्च रक्तदाब असल्यामुळे आत्महत्या करत असल्याचं त्यानं सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय। मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज 6 तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे। मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी दोन्ही धावपट्ट्या सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद राहतील। दहावी आणि 12वीच्या परीक्षेच्या पेपर तपासणीचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे। निकाल तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे साधारण 10 जूनपर्यंत 12वीचा निकाल आणि 10वीचा निकाल साधारण 20 जूनपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे। ठाण्यातल्या नाले सफाईच्या कामांना सुरुवात झाली असून आतापर्यंत 32% कामं ही पूर्ण झाल्याचा दावा महापालिकेनं केलेला आहे। त्यानुसार येत्या 7 जूनपर्यंत ही कामं पूर्ण होणार असल्याचा दावा सुद्धा महापालिकेनं केलाय। जालना जिल्ह्यामध्ये यंदा अतिरिक्त उसाचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे। कारखान्याचे सभासद असून सुद्धा मोहन ओंकार मुजमुले यांच्या शेतामध्ये ऊस तोडणी झालेली नाही आणि त्यामुळे संतप्त शेतकऱ्यानं 1.5 एकर उसाला आग लावून त्यावर ट्रॅक्टरनं रोटर फिरवलाय। परतूर तालुक्यातील आंबा गावातली ही घटना आहे। राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर आहे। 7व्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा 3रा हप्ता जूनच्या पगारासोबत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय। सुमारे 20 लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आणि 7 लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे। कोरोना संकटामुळे 3रा हप्ता वर्षभर प्रलंबित ठेवण्यात आला होता। जळगावच्या भुसावळ शहराचं तापमान 47.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलेलं आहे।
तापमानाचा हा नवा उच्चांक असल्याची माहिती केंद्रीय आयोगाचे अभियंता दीपक कुमार जाटव यांनी दिली. जळगाव जिल्ह्यामध्ये मार्च पासून कमाल तापमानामध्ये लक्षणीय वाढ होते. एप्रिल महिन्यामध्ये तापमानाने कहर केल्यानंतर मे महिन्यामध्ये सूर्य आग उगतोय. जळगाव जिल्हा परिषद गट क च्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहेत. 21 प्रशासकीय तर 20 विनंती अशा 41 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यावेळी समुपदेशनाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना नियुक्त्या देण्यात आल्या. तर बदली प्रक्रियेमध्ये कुठलाही गैरप्रकार घडू नये म्हणून बदल्यांचं चित्रीकरण करण्यात आलं. शिरपूर तालुक्याच्या तऱ्हाडीसह परिसरामध्ये उन्हाळी भुईमूग काढण्याच्या कामाला वेग आलाय. तसंच खरीपाची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. जनावरांच्या चाऱ्यासाठी या परिसरातून भुईमुगाच्या पाल्यालाही मोठी मागणी आहे. दिग्रस इथं मुस्लिम गवळी समाजाकडून सामूहिक विवाह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये 31 जोडप्यांचा विवाह संपन्न झाला. दरम्यान नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. धान खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना धान विक्रीचा मुहूर्त केव्हा मिळेल याकडे लक्ष लागलंय. मे महिन्याच्या सुरुवातीलाच आधारभूत हमीभाव धान खरेदी केंद्र सुरू करण्याचे निर्देश होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी 30 एप्रिल पर्यंत ऑनलाईन नोंदणी सुद्धा केली आहे. ठाण्यातील नौपाडा पोलीस ठाण्याच्या ऑफिसर रूममध्ये 5 फुटांचा नाग आढळून आला. पहिल्या मजल्यावर असणाऱ्या ऑफिसर रूमच्या टेबलखाली बसलेल्या या नागाला पोलिसांनी सर्व मित्रांच्या मदतीनं बाहेर काढलं आणि त्याला वनविभागाकडे सोपवण्यात येणार आहे. मेघाट जंगलातील दुर्गम भाग असलेल्या धाकणा ते कोहा मार्गावर मोरानं पिसारा फुलवून नृत्य केलेला आहे. हा व्हिडिओ समोर आलेला आहे. कुलदीप गावंडे यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. हे दृश्य अतिशय मनमोहक दिसतंय. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी विहिरींना जाळ्या बसवण्याचा उपक्रम हा हाती घेण्यात आलेला आहे. जुन्नरचे वाईल्ड लाईफ SOS संस्था, वनविभाग आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. पाण्याच्या शोधामध्ये बिबटे आणि अन्य प्राणी हे विहिरीमध्ये पडून जखमी होत आहेत, तर काहींना जीवसुद्धा गमवावा लागतोय. त्यामुळे या विहिरींवर जाळ्या अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. नंदुरबारमधील विसरवाडेचे सुपुत्र असलेल्या डॉक्टर आशिष अग्रवाल यांच्याद्वारा निर्मित मराठी चित्रपट भारत माझा देश आहे या चित्रपटाच्या स्पेशल शोचं आयोजन करण्यात आलं होतं. देशसेवेसाठी समर्पित सैनिकांच्या गावातील एका कुटुंबावर पटकथा या चित्रपटाचे आधारित आहे. बालकलाकारांसह अनेकांनी या शोला हजेरी लावली होती. बुलढाणा शहरातील जुनागाव इथल्या हजरत कुदरत उल्ला शहा उर्फ बस बाबांचा 71वा संदल काढण्यात आला. कोरोनामुळे मागल्या 2 वर्षांपासून संदल निघाली नव्हती. संदलमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांचा सन्मान करण्यात आला. या संदलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवकांनी उपस्थिती दर्शवली. ओबीसी आरक्षणाबाबत मध्य प्रदेश सरकारचा रिपोर्ट सर्वोच्च न्यायालय मान्य करणार का याचा फैसला आज होणार आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसी आरक्षणाच्या दृष्टीनं सुद्धा हा निकाल महत्वाचा ठरणार आहे. ट्रिपल टेस्टच्या निकषांसह रिपोर्ट पूर्ण करण्यासाठी अधिकचा वेळ मध्य प्रदेश सरकारनं सर्वोच्च न्यायालयाकडे मागितला होता. हा अधिकचा वेळ मिळणार की तिथे सुद्धा ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुकांचे आदेश दिले जाणार हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे.